नमस्कार, मी नेहाज रुचकर रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। येत्या 10 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि एकादशी निमित्त लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुराया आणि रुक्मिणीला भेटण्यासाठी पंढरपुरात गेलेले आहेत। आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण 2 रेसिपी आज बनवणार आहोत, उपवासाचं थालीपीठ आणि ॲपलचं मिल्कशेक। सर्वप्रथम आपण उपवासासाठी लागणाऱ्या थालीपीठाच्या साहित्याची ओळख करून घेऊया। 1 मोठी वाटी मिक्स थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे, पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेले आहे, 2 उकडलेले बटाटे, 1 मोठा चमचा हिरवी मिरची आलं क्रश करून घेतलेले आहे, लाल मसाला। या थालीपीठामध्ये टाकण्यासाठी 1 गरम मसाला केलेला आहे, त्याच्यामध्ये काही काय टाकले ते मी तुम्हाला नंतर सांगते। चवीपुरेसं मीठ, थालीपीठ भाजण्यासाठी तेल आणि गरजेपुरेसं पाणी। साहित्याची ओळख झालेली आहे, वळूया कृतीकडे। इथे मी 1 मोठी वाटी उपवासाची मिक्स भाजणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ आणि वरईचं पीठ घेतलेले आहे। ही भाजणी प्रथम आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत। आता ह्या भाजणीमध्ये हे सर्व बाकीचे पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचे। इथे मी 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलेले आहे, ते मी टाकते। 1 चमचा हिरवी मिरची आणि आलं क्रश करून घेतलेलं आहे, ते टाकते। या थालीपीठांसाठी मी इथे 1 गरम मसाला बनवून घेतलेला आहे। तर ह्या गरम मसाल्यामध्ये 4 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, 2 इंच दालचिनीचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरं असं भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले। ह्या मसाल्यामुळे ह्या थालीपीठाला चव खूप छान येते। आता या थालीपीठामध्ये आपण उकडलेले 2 बटाटे किसून घेणार आहोत। बटाटा किसून घातल्यामुळे त्या पिठामध्ये चांगला मिक्स होतो आणि बाइंडिंगसुद्धा चांगली येते। आता आपला बटाटा किसून झालेला आहे, याच्यामध्ये आपण चवीपुरेसं मीठ टाकून घेणार आहोत। इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता हे थालीपीठाचं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। प्रथम आपण उकडलेल्या बटाट्यामध्येच हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण गरजेपुरेसं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत। पाणी एकदम जास्त घ्यायचं नाही आहे, थोडं थोडंच घालायचं आहे। जसं आपण भाकरी बनवण्यासाठी पीठ बनवतो तसंच हे पीठ आपल्याला बनवायचं आहे। परत थोडं पाणी घेते मी। आता आपला उपवासाच्या भाजणीचा डो चांगला मळून झालेला आहे। आता थालीपीठ थापून घेऊया। इथे थालीपीठ थापण्यासाठी मी 1 प्लॅस्टिक पीस घेतलेला आहे, त्याला तेलाचा हात लावून घेऊया। थालीपीठ ह्या प्लॅस्टिकला चिकटू नये म्हणून मी हे तेल लावून घेते। आता आपण थालीपीठच्या भाजणीचा एक गोळा करून घेतोय। तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे गोळे घेऊन तुम्ही हे थालीपीठ थापायचे। ह्या मिश्रणाचा गोळा असा आपल्याला ह्या शीटवर पसरवून घ्यायचा आहे। या प्लॅस्टिकच्या शीटवर आपण हे थालीपीठ चांगलं थापून घेतलेलं आहे। बाजूला तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे। या तव्यावर आपण शेंगदाण्याचं तेल ओतून हे थालीपीठ भाजून घेणार आहोत। तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यावर हे थालीपीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे बाकीचे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे। हे थालीपीठ आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे। हे थालीपीठ आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे। या भाजणीच्या थालीपीठाला हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे, अजून तो थोडा ब्राऊन रंग आला पाहिजे। आता आपलं उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ चांगलं भाजून झालेलं आहे, त्याला रंगसुद्धा ब्राऊन खूप छान आलेला आहे। ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अशाच प्रकारे सर्व थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे। भाजणीच्या उपवासाची थालीपीठं तयार झालेली आहेत। आता आपण ॲपल मिल्कशेक बनवून घेऊया। ॲपलच्या मिल्कशेकसाठी लागणारं साहित्य 2 ॲपल, 2 चमचे साखर, 1 मोठं ग्लास दूध आणि वेलची जायफळ पावडर। सर्वप्रथम आपण ह्या ॲपलची सालं काढून घेणार आहोत। इथे मी ॲपलची सालं काढून घेते। ॲपलची सालं काढून बराच वेळ बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर ॲपल लाल पडतं।
म्हणून आपण लगेचच सालं काढून किसून घेणार आहोत। अशाच प्रकारे दुसऱ्या ॲपलची साल आपल्याला काढून घ्यायची आहे। दोन्ही ॲपलची साल काढून घेतलेली आहे, ती ॲपल आता आपण किसून घेऊया। इथे सोलून किसून घेतलेली 2 ॲपल ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते। किसलेल्या ॲपलमध्ये मी 1 मोठा ग्लास दूध टाकून घेते। हे दूध गरम करून थंड करून घेतलेले आहे। याच्यामध्येच मी 1.5 चमचा साखर टाकते। साखर तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता। इथे वेलची जायफळ पावडर घेतली 1/2 चमचा, ती टाकते। आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। सुंदर असा ॲपलचा मिल्कशेक तयार झालेला आहे। आता आपण फायनल डिश बनवून घेऊया। ही उपवासाच्या भाजणीची थालीपीठं आपल्याला ह्या दह्याबरोबर खायची आहेत। तर ह्या दह्यामध्ये काही पदार्थ आपल्याला टाकून घ्यायचे। थोडी साखर, चवीपुरेसं मीठ, थोडासा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे, कारण थालीपीठामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे। आषाढी एकादशीच्या उपवासासाठी ही रेसिपी तयार झालेली आहे। तर या आषाढी एकादशीला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, जेणेकरून आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील। तसेच हा व्हिडिओ आपल्या खाद्यप्रेमी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा। साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा। तसेच आमच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा। तर असेच नवनवीन रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ बनवतच राहू। तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपींचा स्वाद घ्या आणि स्वस्थ रहा।